रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। आमची संत गाडगे महाराज जी मंडई आहे, स्वतः संत गाडगे महाराज सावंतवाडीला आलेले होते आणि इथं गाडी तळ नावाचं त्या ठिकाणी बैलगाड्या लागायच्या, त्या ठिकाणी त्यांचं सभा झालेली होती आणि त्यांच्या स्मरणार्थ हे मंडई बांधलेली होती। ही मंडई बांधण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी पूर्वी फडणवीस साहेब होते त्याला 5 कोटी नगरपालिकेला पाठवले होते, परंतु ते खर्च झालेले नव्हते आणि आता आम्ही 12.5 कोटी म्हणजे जेवढं त्या फर्स्ट फेजला खर्च येतो एकंदर 25 कोटी येणार आहे। पहिल्या फेजला 12.5 कोटी लागणार, ते 12.5च्या 12.5 कोटी एकाच वेळेला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दिलेले आहेत। त्याच्यामुळे त्यांच्याच हस्ते हे भूमिपूजन करायचं आहे। तिथं खूप व्यापारी आहेत, त्यांची तात्पुरती कुठे व्यवस्था करायची या संदर्भात आजची मीटिंग होती। अतिशय खेळीमेळीने मीटिंग झाली आणि सर्वांनी त्यामध्ये ॲग्री केलेलं आहे की सर्व लोक सहकार्य करणार। त्याच्यामुळे लवकरच मी येत्या 2-3 आठवड्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांना घेऊन येईन या ठिकाणी आणि त्यांच्या हस्ते हे भूमिपूजन होईल। बाई व्यापारी यातनं समाधानी आहेत का? म्हणजे तुम्ही बोलला आणि आठवडा बाजाराबद्दल पण आपण निर्णय आठवडा बाजाराच्या संदर्भात मी आज निर्णय घेतलेला, लवकरच मी कलेक्टर मॅडमशी बोलेन आणि होळीच्या कुंटावर याच्या पुढच्या काळात बाजार असेल, जेणेकरून रेग्युलर जे व्यापारी आहेत त्यांना सुद्धा त्रास होता कामा नये आणि तलावाच्या काठावर जे काय एकंदर मी एवढा काठ तो सुंदर केलेला आहे, पूर्वीच्या काळामध्ये तिथं सगळ्या स्टॉल्स होत्या, ते काढून सुंदर केलेला असा हा तलावाचा काठ एकदम विद्रूप दिसायला लागतो ज्याला त्या ठिकाणी आठवड्याचा बाजार भरतो आणि तलाव पूर्णपणे झाकून जातो। मोती तलाव हे सावंतवाडीचं आकर्षण क्षेत्र आहे आणि ते सावंतवाडीचं एका अर्थाने हृदय आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण मोती तलावाच्या काठावर सावंतवाडी बसलेली आहे आणि त्याच्यामुळे तलाव विद्रूप होणं हे कधीही मला आवडणार नाही आणि त्याच्यामुळे लवकरच हे मार्केट शिफ्ट करण्याचा आम्ही निर्णय घेतो। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।